सो न्यूमेरिकल नंबर 19 बघायचं पेज नंबर 25 वर. सो पेज नंबर 25 मध्ये आपण बघतो न्यूमेरिकल नंबर 19 रीड करायचंय. अ मेटॅलिक रिंग ऑफ मास 1 kg. सो आपल्याला फर्स्ट केस माहिती आहे. सो शेप इज रिंग and then mass is given as 1 kg. So mass 1 kg given. When rotating about one of its diameter, so ring साठीची सब केस दिली आहे अराउंड diameter. सो डायमीटर मध्ये आपल्याला मेन मोमेंट ऑफ इनर्शिया हाफ होतो हे माहिती आहे. सो आपण डायमीटर साठीची व्हॅल्यू घेतली अबाउट वन ऑफ इट्स डायमीटर. इट इज मोल्टन अँड रिमॉड्यूल्ड इनटू थिन युनिफॉर्म डिस्क ऑफ सेम रेडियस. सो रेडियस रिंगचा अँड डिस्कचा सेम असेल. याला मेल्ट केलेलं आहे, रिंगला मेल्ट करून डिस्क मध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे. सिमिलर पॅटर्न मध्ये आधी पण आपण न्यूमेरिकल बघितलेलं असेल. सो जेव्हा आपण मोल्टन एखादा फॉर्म घेतोय तेव्हा मास रिमेन्स कॉन्स्टंट. ऑब्वियसली आपल्याला माहिती आहे की मासची क्वांटिटी काही चेंज होणार नाहीये. रिंगला आपण मेल्ट केलेलं आहे. सो मास ऑफ दॅट रिंग शुड बी इक्वल टू मास ऑफ दॅट डिस्क. सो दोन्ही साईडचा मास एक्झॅक्टली सेम असेल. अँड अगेन गिवन काय ऑफ सेम रेडियस. रिंगचा आणि डिस्कचा रेडियस पण सेम असायला पाहिजे. सो रेडियस ऑफ रिंग शुड बी इक्वल टू रेडियस ऑफ डिस्क. या दोन क्वांटिटीज आपल्याला दिलेल्या आहेत. डिस्क मध्ये आपण कन्व्हर्जन केलेलं आहे. आपल्याला फाइंड काय करायचं आहे, हाऊ मच विल द मोमेंट ऑफ इनर्शिया बी व्हेन रोटेटेड अबाउट इट्स ओन ऍक्सिस. सो आपल्याला इथे रोटेटेड अबाउट इट्स ओन ऍक्सिस मधला मोमेंट ऑफ इनर्शिया घ्यायचा आहे. सो डिस्कच्या अराउंड घ्यायचा आहे. अबाउट इट्स ओन ऍक्सिस मीन्स आपल्याला मेन मोमेंट ऑफ इनर्शिया घ्यायचा आहे. मोमेंट ऑफ इनर्शिया रिंगच्या अराउंडची व्हॅल्यू पण आपल्याला गिवन आहे अँड दॅट व्हॅल्यू इज 1 kg मीटर स्क्वेअर. सो रिंगचा मोमेंट ऑफ इनर्शिया मासची क्वांटिटी आपण इथे घेतोय अँड मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर दॅट रिंग इज ऑल्सो गिवन ॲज 1 kg मीटर स्क्वेअर. सो ही क्वांटिटी आपल्याला गिवन आहे. सो नॉर्मल फर्स्ट क्वांटिटीज लिहून घ्यायच्या, जस्ट रीड करायचे. सेंटेन्स वाइज सेपरेशन जर आपण करून घेतलं तर आपल्याला इथे दिसेल मेल्ट केल्यानंतर मास कॉन्स्टंट आहे. सो रिंग अँड डिस्कचा मास एक्झॅक्टली सेम असेल. रेडियस कॉन्स्टंट घ्यायची, हे पण गिवन मध्ये दिलंय. अँड देन मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर रिंग इनिशियल जो मेल्ट करायच्या आधीचा मोमेंट ऑफ इनर्शिया इट इज 1 kg मीटर स्क्वेअर. ही क्वांटिटी पण आपल्याला दिलेली. देन नेक्स्ट पार्ट मध्ये बघायचं. नेक्स्ट पार्ट मध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर अ रिंग अबाउट इट्स डायमीटर. केस क्विकली रिवाइज करायची. जेव्हा आपण एखादी रिंग घेतोय, रिंग साठीचा मोमेंट ऑफ इनर्शिया हा सगळ्यात मेन मोमेंट ऑफ इनर्शिया असतो. सो दॅट मेन मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr स्क्वेअर. रिंग साठीची व्हॅल्यू ती केस आपल्याला माहिती आहे. अबाउट इट्स ओन डायमीटर. डायमीटर जर आपण घेतलं तर डायमीटरची व्हॅल्यू मेन व्हॅल्यूच्या हाफ होते हे आपल्याला माहिती आहे. सो अबाउट डायमीटर रिंग साठीची व्हॅल्यू जी गिवन व्हॅल्यू आहे इट इज mr स्क्वेअर बाय 2. सो मेन फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे रिंगचा अबाउट डायमीटर. दोन्ही व्हॅल्यूज जस्ट आपण मॅच करू शकतो. सो आपल्याला मास अँड रेडियस याच्यावर डिपेंडेंट क्वांटिटी दिसते. मेल्ट केल्यानंतर आपल्याला डिस्क साठीचा मोमेंट ऑफ इनर्शिया फाइंड करायचा आहे. सो डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया जेव्हा आपण नॉर्मल डिस्क घेतोय, डिस्कचा मोमेंट ऑफ इनर्शिया मेन मोमेंट ऑफ इनर्शिया रिंगच्या हाफ असतो. सो मेन मोमेंट ऑफ इनर्शिया इज mr स्क्वेअर बाय 2. दोन्ही व्हॅल्यूज आपण सेम पॅटर्न मध्ये घेतलेल्या आहेत. इथे गिवन व्हॅल्यू mr स्क्वेअर बाय 2 इज 1 kg मीटर स्क्वेअर मध्ये. अँड देन डिस्क साठीची मेन व्हॅल्यू mr स्क्वेअर बाय 2 असेल. मास इज कॉन्स्टंट, रेडियस इज कॉन्स्टंट. देयरफॉर फॉर्म्युला जर कॉन्स्टंट असेल तर मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू पण कॉन्स्टंट यायला पाहिजे. सो इथे किती आपल्याला दिसतंय की आपला आन्सर 1 kg मीटर स्क्वेअर असायला पाहिजे. का? मास कॉन्स्टंट आहे, रेडियस कॉन्स्टंट घ्यायची, बाय 2 फॅक्टर सुद्धा फॉर्म्युला मध्ये आपल्याला सेम येतोय. आपल्याला गिवन क्वांटिटी होती अबाउट द डायमीटर ऑफ रिंग. रिंग साठीचा फॉर्म्युला mr स्क्वेअर बाय 2 असेल. डिस्कचा मेन फॉर्म्युला विचारला अबाउट इट्स ओन ऍक्सिस विचारला mr स्क्वेअर बाय 2 असतो. दोन्ही फॉर्म्युले सेम आहे. सो लेफ्ट साइड शुड बी सेम. हेच आपल्याला क्विकली सेंटेन्सेस मध्ये मेन्शन करता यायला पाहिजे. सो आपण जेव्हा सेंटेन्सेस मध्ये मेन्शन करतो तेव्हा आपल्याला त्या क्वांटिटीज इक्वेट झालेल्या दाखवता येते. हे जे डायग्राम आपण ड्रॉ केलेलं डायग्राम आपण रफ कॅल्क्युलेशन साठी यूज करायचं आहे. आपल्याला मेन आन्सर मध्ये डायग्राम ड्रॉ नाही केला तरी पण चालणार आहे, पण हे आपल्याला क्विकली दिसायला पाहिजे म्हणून आपण या डायग्राम्स ड्रॉ केलेले आहेत. रिवाइज करता यायला पाहिजे प्रत्येक वेळेला. सो क्लिअर झाला पार्ट. सो आपण एक सेंटेन्स क्रिएट करा.